कमल गुलाब कुदळे, वय 55. हॅपी हेल्थी इंडियाचं मी हे खोकल्याचं औषध आणि साबण नेला होता. याचा रिझल्ट मला 100% मिळाला. त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं धन्यवाद. खोकल्याचं औषधचं काय तुमचं रिझल्टबद्दल? रिझल्ट अगदी 100%. नाही, रिझल्ट म्हणजे काय नक्की रिझल्ट आला? कप वगैरे तर थोडा बाहेर पडला, खोकला तर आपोआप म्हणजे 2 दिवसातच आम्हाला त्याचा रिझल्ट आला. छातीमध्ये कप जास्त होता? हो हो, खूप होता. बाहेर पडत नव्हता? बाहेर पडत नव्हता. थँक्यू. तुम्ही आता नेझल ड्रॉप पण यूज करा. नेझल ड्रॉप यूज केल्यानंतर अजून तुम्हाला त्याचा जास्त रिझल्ट चांगला येईल. हां हां, त्यातही मिळाल्यावर मी परत तुम्हाला त्याच्याबद्दल रिझल्ट सांगेन. थँक्यू. माझं नाव शेख जमील आहे. मुळ्याचा त्रास मला 15 वर्षापासून आहे. तर मला हे औषध घेतल्यामुळं मला 3 दिवसातच फरक पडला आणि त्याचा रिझल्ट 1 नंबर आहे. तरी पण त्याचा काय डिफेक्ट नाही. हे ओके म्हणजे पाईल स्टॉप अलोरा हे रिझल्ट नंबर 1 आलेला आहे. आणि या अगोदर तुम्ही काय काय ट्रीटमेंट केलीत? अगोदर मी भरपूर औषध घेतले. मला डॉक्टरने ऑपरेशन सुद्धा करा म्हणले होते, पण मी नाही केले. तरी पण हे आमच्या हे नवीन औषध आणि मला घेऊन एकदा बघावं म्हणलो. तर पण मला रिझल्ट 3 दिवसात मला फरक पडला. धन्यवाद. थँक्यू. माझे नाव मनीषा बारिशकर आहे. मी ताराबाग कॉलनी अहमदनगर केळगाव राहते. मी HHIचे ओनियन ऑइल तेल वापरले. त्यामुळे माझे केस गळती थांबली आणि केसला वाढ ही फुटली. तर माझी अशी विनंती आहे की तुम्ही तेल हे वापरून पहा. माझं नाव सृष्टी जयेश बार्शीकर. मी ताराबाग कॉलनी केळगाव अहमदनगर इथे राहते. मला आधी तोंडावर खूप पिंपल्स होते. मग मी HHIचं रक्त निर्मल हे प्रोडक्ट वापरलं तर मला त्याने खूप फरक पडला. तर माझा असं सल्ला आहे की तुम्ही पण हे वापरा, खूप चांगले आहे. माझे नाव वनिता निलेश गायकवाड. मी ताराबाग कॉलनी केळगावमधून बोलते. मी ह्यासाठी सांगते की माझ्या मुलीला पूर्णपणे डोक्याला केस नव्हते. पूर्ण दोन्ही बाजूनी टक्कल होतं. केस नव्हतेच बरोबर होते. पण मी जेव्हापासून ओनियन ऑइल हेअर ऑइल स्टार्ट केलं हिला लावायला, तेव्हापासून हिच्या तुम्ही पाहू शकतात किती तिच्या केसाला ग्रोथ निर्माण झाली आहे. किती छान तिला ते केस दोन्ही बाजूनी फुटले. त्यासाठी मी सर्वांना विनंती करते की तुम्ही सर्वांनी हे तेल एकदा वापरून पहा. याचा रिझल्ट खूप छान आहे. तुम्हाला वाटत असून याची किंमत खूप जास्त आहे, पण एकदा आपण वापरून पाहिलं की आपल्या सर्वांना त्याचा रिझल्ट कळल्यावर खूप सर्वजण आनंदी होतात. आपल्या सर्वांचं महिलांचं एकच असतं की आपले केस खूप छान व्हावे. त्यासाठी मी सर्वांना सांगते तुम्ही एकदा वापरून पहा. आपल्या केसांची निगा राखा. माझं नाव पूनम सोनवणे. मी शिक्रापूरमधून बोलतेय. माझ्या चेहरा पोहेला खूप असं म्हणजे काळ आणि डार्क सर्कल वगैरे होते. मग गांधीला मॅडमने मला सांगितलं की हा प्रॉडक्ट तुम्ही घ्या, तुम्हाला फरक पडेल. मग त्यांच्या सांगण्यावर मी हा प्रॉडक्ट घेतला आणि मला खूप चांगला रिझल्ट आला आहे 8 दिवसात. हा प्रॉडक्ट तुम्ही पण घ्या. याचं नाव रक्त निर्मल आहे आणि सगळ्या लेडीजला मी सांगेन की तुम्ही सुद्धा यूज करा. तुम्हालाही चांगला रिझल्ट येईल. आणि थँक्यू.